कणकवलीकरांचे आणि मराठा समाजाची अत्यंत जुनी मागणी म्हणजे आमच्या कणकवलीमध्ये आपल्या हक्काचं नाट्यगृह आणि आपल्या हक्काचं सांस्कृतिक भवन असलंच पाहिजे, हे वर्षानुवर्षीची त्यांची मागणी. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना भेटत असताना आमच्या शहरामध्ये नाट्यगृह नाही, मराठा समाजासाठी हक्काचं सांस्कृतिक भवन नाही, हे आपण सगळ्या जणांनी माझ्याकडे मागणी केली. तेव्हाच मी आपल्याला शब्द दिला होता की कणकवलीकरांच्या वरती माझं प्रेम हे राजकारणाच्या पलीकडचं आहे आणि म्हणूनच येणाऱ्या 19 फेब्रुवारीला जसं आपल्याला मी शब्द दिला होता तसाच शिवजयंतीच्या निमित्ताने आपण राज्य शासनाच्या जागेवर आपण सांस्कृतिक व नाट्यगृहचे भूमिपूजन आपण करायचं ठरवलेलं आहे. पाहिजे असलेल्या सगळ्या परवानग्या किंवा प्रमा आपल्याला उपलब्ध झालेली आहे. 8 कोटीचा एस्टिमेट आपण या नाट्यगृह आणि सांस्कृतिक भवनसाठी आपण तरतूद केलेली आहे आणि लागेल तर अजूनही निधी आपण निश्चित पद्धतीने उपलब्ध करू. पण एक चांगलं नाट्यगृह आणि मराठा समाजासाठी एक हक्काचं सांस्कृतिक भवन तर पूर्ण पद्धतीने प्लॅनिंग आणि नियोजन आम्ही त्या पूर्ण प्लॅनमध्ये आखलेलं आहे आणि म्हणूनच जी आपली वर्षानुवर्षाची जी मागणी होती आणि जसं आदरणीय राणेसाहेब नेहमी आम्हाला सांगतात की दिलेला शब्द पूर्ण करायचा असतो, त्याचप्रमाणे येणाऱ्या शिवजयंतीला म्हणजे 19 फेब्रुवारीला आपण आपल्या हक्काचं सांस्कृतिक भवन आणि नाट्यगृह मराठा समाजाला विश्वासात घेऊन आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या कणकवलीकरांसाठी आपण भूमिपूजन करतो आहोत.